तू जोगलाट घेऊन जाशी कूक इकोची काय भाजी भाजी घ्या भाजी ताजी ताजी भाजी भाजी घ्या भाजी ताजी ताजी भाजी. तर चला मित्रांनो, भाजी धुवून वगैरे झालेली आणि आता आपण विकूक जाऊया. घेणाऱ्यांची गर्दी अलोटा. भाजी भाजीवाले, ताजी ताजी भाजी. अरे तामादी येत आहे यांच्याकडे ऑर्डर मापाकडे भाजी लो भाजी. अरे रे आता पडणार होती टोपली माझी. भाजी लो भाजी म्हणता म्हणता टोपली पडणार होती माझी. ढोरा माझी वाळीयाक गेली आहेत, लवकर ये. वाळीयाक गेली तकडे, बावकरवाडीत गेली. ये बघा, ये उंडगे आज उंडगा नेलेले आहेत बरोबर. कसले यांका आता धुपटा उतरलंय घराकडे नेम, मग कळत नाही रे लवकर घरा घ्यावचा. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश खाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 5 वाजलेत. 4 नाही 5 वाजलेत आणि आता आम्ही लाव खाली मळवशेत. नाही बघा ऊन पण थोडा. तर भाजी पेरलेली होती, विणून दाखवलेल्या. तर आता ती भाजी बघा भरपूर झाली आहे, मोठी झाली आहे. भरपूर नाही मोठी झाली आहे. तर भाजी काढूची आहे बघा. इकडे आपले खेळाडू खेळत आहेत, ओम्या खेळाडू. नंदन मी भाजी काढू केला, होय ना नंदन? होय ना, सरळ ये. ही बघा ही मुळ्याची भाजी अकडे पालेभाजी आणि हे 2 माग मोहरीचे. हे 2 माग मोहरीची पालेभाजी आणि ती मुळ्याची भाजी आहे. तर आज रविवार असल्या कारणानं काढायची. आज रविवार आणि उद्या सोमवार, त्यामुळे आज संध्याकाळी भाजी घेतली लोक. त्यामुळे आज काढूची आहे. आजच सुरुवात केला हो पहिली. हां काय खाऊ घेऊ चाललं, लवकर ये. तर आता पालेभाजी आणि मोहरीचे काढूची आहे थोडी. ताईला लखने काढीत माहिती का, तू लखनेच काढी दिलं. कधीचा हाक मारतय तुका ये म्हणून. नंदन गेलो तुका टकलं लावून. आहे येत नाही हा तिका सांगलं ये आधी म्हणून, मग काय ती सारं मोठी असतात तेवढी घालायची. बारकी पुन्हा कुतली ते टाळ मोठे हो काय साधारण. तू जोगलाट घेऊन जाशी कूक. इकोची काय भाजी भाजी घ्या भाजी ताजी ताजी भाजी. साक्षी आले आमच्यात नाही. घराकडे साक्षी मोबाईल मध्ये व्यस्त. सगळी थैसली कुठून ते बघते सगळी. अगो बारीक बारीक ते मोठी मोठी असतात तेवढी बारीक नाही, जाडी जाडी जाड दांडेच. नंतर फुलता लवकर म्हणून ही काढूची आधी. मुळ्याची रवली तर काय वाटत ना, ही फुलतली. हे ओमे आता तुझी मान. 10 लाल पाल्याचे काढा आणि 10 याचे काढा. हो तुझे 10 खापणार नाही, अजून जरा काढ मुळ्याची. आज आधी तेवढे खपले की नंतर मग मुळ्याची काढ थोडीशी. मिक्स मोहरी लवकर फुलता म्हणून काढूची लागता आधी. सरळ हैतेसा नाही होय. हैता काय भोंदऱ्यासारख्या झाला हैता काढणं. हैता असा हातात एकच मोठे. मग एवढी कशा काढलं ती. मग तू काढ, मी काढून आणलास. हो म्हणजे बरोबर काढ.
परत पेरूचे रे आहेत. पुन्हा पेरूची आहे त्याच्यात म्हणून आता कोपरो खाली करतं अर्धो मुळ्याच्या पण हो. अर्धो ह्यो खाली करतं अकडची नाही काढणार मुळ्याची पण काढतात ना नाही नाही मुळ्याची नाही ही बघा अकडनं आता अर्धो कोपरो अरे थोडी मुळ्याची पण काढू होती. काढणार नको आता मोहरी आधी लवकर फुलता म्हणून मोहरीची काढूची आधी मोहरी म्हणजे राई तर मित्रांनो मोहरी म्हणजे मोहरी म्हणजे काय तर मोहरी म्हणजे राई होय ना हो आणि किती भात खाई ताच सांगते गोवा तर भाजी घेऊन इकूक जाता सप्त्या का होय तर काढ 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 तू काढ लाव मुळ्याची नाही काढीत आहो. मोहरीची काढताव लाल भाजी काढलंय आता ती नसली की मुळ्याची नको मग सांग ना कधी हम्म. 10 रुपये मग आणतोय घराडे अजून येळ अजून मोफत काढू उशीरच होणार आहे भाजी काढून झाली आणि आता धुणार आणि नंतर मग विकूक घेऊन जाऊची जोगलवाडी तर चला आधी धुवून घेऊया तर घराकडेच नेते धू होता तरी घे चला तर धुतोय आधी भाजी नंतर घेऊन जाऊच्या विकूक सगळा गळता पाणी बघ या बीज धुतलाव ना ती तर चला मित्रांनो भाजी धुवून वगैरे झालेली आणि आता आपण विकूक जाऊया घेण्याची गर्दी अलोटा भाजी भाजीवाले ताजी ताजी भाजी अरे थांबादी येत आहे यांच्याकडे ऑर्डर मापाकडे भाजी कोण घेता आणि कोण नाही या कळाक नको मग मोहरीची हा गो सावग्या किती हवी होती तुका थांब आधी सांगल्या ना म्हणून माका बाबा तू 5 जाऊची तेंका वेळ होय ही घे मोहरीची घे मावशंदराशी आणि के का मोहरीची भाजी लो भाजी अरे रे आता पडणार होती टोपली माझी भाजी लो भाजी म्हणता म्हणता टोपली पडणार होती माझी चालू आहे ना यस एक कोण कोण काळा कया घेतात ती हिशोबाक बरा पडता मग माका हिशोब करूचा लागत ना दर बाबा हे आता पैसे आम्ही देता पवार आता म्हणजे थांब हा पैसे किसो थांब हा खिशात खिशात ठेव हा बघा पडती पडती तर हा बस बरोबर बघला आता मी ठेवलंय घेतलंय ते चला आता दाखव अगो तुका हवी होती ना चल ओ तुमका ओ भाजी आता मी जोगलवाडीत गेले तर 5 मिनिटात कपवतलंय 5 मिनिटात गळत जातली पाणी मारलंस का मग धुतलं भाजी लो भाजी आजी भाजी ए कैसा नाही पैसा राजगिरी यारची भाजी आहे पैसा दिया आता दुकानदारान बी दिल्यान ते का मी काय करू माका दी सांग दुकानदाराची चुकी माझी चुकी की दुकानदाराची आधी माका सांग यकडेची एकदम लाल भडक गी पानाची जरा ही नको घे साधारण लाल गी बाबू साठी पुढच्या दुकानदाराक सांग लाल लाल होई आता ताच आता मग दुकानदारांका डायरेक्ट व्हिडिओ बघणारेच आहेत दुकानदार त्यांका सांगणार आहे गिराईक किती झाले 4 झाले हो 4 आता आधी अशीच नाही कोणाक पैसा तो माझी हो 1000 रुपयाचा बियाणं आणलं हा तुझा पैसे नंतर देते मी हा. घेतलं बरे हम्म पैसे नंतर देते पैसे नंतर दे आता एवढी 4 बजोडीन मग जोगलवाडीत जाऊचं लागणार हा हवी आता अशी माझ जोगलवाडीत कॅन्सल आता भावकरवाडीत ओ भाजी घ्या आहे ते आप्पाची दिलं ते बांधलं हान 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 आता बरं हान हयच कापणार आमच्या वाडीत जोगलवाडीत जाऊची काय गरज नाही हा आणि ये चल चल लवकर लवकर आण उद्या मुळ्याची काढूया मग
ए भाजी काय ढोरा वाळी गेली. वू! ए आप्पा भाजी भाजी धर आजी धर. ढोरा माझी वाळी गेली आहेत लवकर ये. वाळी गेली तकडे बावकरवाडीत गेली. मशेरी असा देत आण तू. ढोरा आता बघ भाजीच्या वासान बघ कशी येतली ती. बरोबर ना. अकडे गेली अरे ती आज गेली साड्यावर. बाबा किती आणू ढोरा गेली आहेत बावकरवाडीत. हा भाजी भाजी गो भाजी भाजी घेवा. ये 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 बघा हे उंडगे आज उंडगा नेलेले आहेत. बरोबर कसले यांका आता धुपटा उतरलंय घराकडे नेम. मग कळत नाही रे लवकर घरा घ्यावचा. घे भाजी हवी मग आता उद्या नाही घराकडे नाही म्हणून. कोणाचं खातं कळत नाही तुका. नाही मारणारे नाहीत ते. ते आप्पा आप्पा खाली राहू तकडे. कशी रे जुडी 10 रुपये पाल्याची घ्या. ए बैल येतात पाल्याची दी एक जुडी मग. हे जुडी ती मोहरीची आहे एक. पाल्याची मोहऱ्याची पण आता एकच राहिली मोहरीचीच घे. मग कशी माग हा पैसे कधी देत. देताय मग घराकडे. हा ओके. म्हणजे कळा काय माका कधी देत असते. अय भाजी काय रे दमलं खेळान. 2च जोडी रवली हा म्हणून म्हणतोय. 10 रुपये जोडी. हा ये का मग. ये का हा 2 तुका आणि 1 म्हणून मी आधी 2 सांगले म्हणून मग आयडिया माझी भारी आहे. कधी भाजी केलं कधी पेरलेली या. मग ते आता आणलं. हा भाजी ना आता मुळ्याची आहे. मुळे झाले नाहीत पण अजून. कोवळी आहे ही. आता लाल भाजी आहे. मोहरेची आहे हा गावात. सगळी भाजी हयच कपली. घे धर एकच जुडी या. खय गेली ती. खालीची आता मी तेवढे वरती येतो ना खाली. अरे होय होय. आता मंगळवारी बघ मी नसले मी तकडे वाजी वडात जाते पाया करू. मग हळी बुजून दरवाजा उघडून ठेवलास तरी चालत. हाणले असते पैसे तुका मिळणार. आणलंय सांग. हा हवी असतात तेव्हा सांग ना माका डायरेक्ट फोन करूक सांग. बी वारण का उद्या आता झाली. आता ही उद्या परवा मंगळवारी हा हवी आहे ना. हा पण मुळ्याची नको हा. मोहरेची मिळात मग. हा, मोहरीची चालत. तर आता एकच जुडी रवलेली हा. होय. तर मित्रांनो ही आपली बावकरवाडी बघितलंच असाल. राजगिरो नाही ना रे. पाल्याची आहे दुकानदारांनी दिल्यान माका पाल्याची. हा. मी ती पेरलय आणि ती रुजा नेली आहे. ह्या काय ग फोटो घेतो की ग. आता तू दिसणारस. भाजी घेतली ती. भाजी घेतलंस ती दिसणारच. किती 20 रुपये होय ग. 10 रुपये माका बघू गवे. बर. गावात पण नाहीत काही ते. गावठी वेगी ओके. ओके. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली भाजी कपलेली आहे. अजून हवी होती तर वेळ नव्हतो तेवढं काढू त्यामुळे भाजी कपलेली आहे.
तर चला पवलंय ती 5 मिनिटात भाजी सगळी सपून टाकलंय. अजून गिरायक होता बावकरवाडीत 3 जुडी सपली. बरोबर ताजी ताजी भाजी बरोबर ना. जर काढतो सारखी खपली असते. काढूक वेळ नाही ना. वेळ होतो पण लक्षात नाही आधी. उद्या काढ. आता उद्या उद्या नको गुरुवारी काढा. आता बुधवारी काढणार म्हणजे गुरुवारी घेतली. अरे आणखी कोणतरी सांगलेले म्हटलं लक्षात नाही माझे. पाणी कधी सकाळी नाही दाखवलं. खाली घालून घेतली येऊतच नाव ना रस्त्यावर भरा येते आणि पांढऱ्या पाण्यात त्याच्या पाठ धरण्याचे आडवं रोवलं तिच्या का घेतलं खाली घालून घरात जाऊया नको. घरा का त्यांना जावचाच नसताला मग. आता बघा पण नाही किती रुपये झाले? 50. 70. किती जुडिये काढले आहे? किती जुडिये काढलेला? ऋषिक किती दिला? 5 ना. 5 दिलं, दुसरे 1 दिलं. नाही ती आम्ही तो आमका बा पानावर बसलं माझे नाही बसले. तुमचा पान बघा होता का? हो पानावर बसलं बघा आधी. 10 20 30 40. 40 ने 40 80. 80 ने 40 120. 120 ने 50. 170. 170 बबल्याच्या औषीकडे ती 4 40 रुपये. आणि कोणाकडे बापटांकडे सकाळी दिली 40. हे किती आले? 170 ने 40 210. 210 आणि 220. 220 झाले. 220 झाले. एवढे झाले. 230 रुपयाची भाजी आज विकून झाली. चला तर मित्रांनो आहेत तमाया तोपर्यंत बाय बाय. आता पुढच्या गुरुवारी घेणारीची गर्दी अलोटा. भाजी भाजीवाले ताजी ताजी भाजी. अरे तामादी येत आहे यांच्याकडे ऑर्डर ऑर्डर मापाकडे.